ड्रायव्हर शिकाऊ आहे. जो कोणी त्या शिकाऊ ड्रायव्हरशी नडेल फुकटच त्यालाच भारी पडेल. मी तुझ्यासाठी ना खूप सारा एलिफंटच्या शेड्स आणल्या आहेत, मी लावून देईल तुला. आणि ना बुटीक मधून काही टॉप आणले, ट्राय कर. कुचकट नाही, मी जरी ते टॉप्स वापरले ना तर कटकट करत असते माझ्या नावाने. लूज होतात म्हणून का का मी फाटे तुझ्यापेक्षा. मी फाटे? मी असं बोलत नाही. प्लीज बाहेर आई. कशी आहे? मी मस्त. तू कशी आहे? मस्त. मिजाडी थालीपीठ केलंय. वा थँक्यू. आणि दही मिरची पण केली आहे. वा थँक्यू. तुझ्यासाठी केली आहे पिऊ. तू आणून घे. अरे मित्रांनो, आत्ताच आली आहे ना ती, तिला जरा फ्रेश वगैरे होऊ दे. मी हात पाय धुऊन येते आणि मग खाते. पूर्ण एपिसोड पहा सी फाईव्ह वर. ना तार लाव. काय चाललंय तुमचं? हा आत्ता आली आहे ती, मी काय लगेच तुटून पडताय तिच्या अंगावर. म्हणजे आम्हाला आनंद झाला तिला बघून. हो आणि आनंद साजरा करायची हीच पद्धत आहे ना आमची. स्टाईल ही जी स्टाईल आहे ना आपली, तीच बदलावी लागणार आहे आपल्याला. आता मी सुजय आणि डॉक्टर दोघांशी बोलून आलोय. बघा आपल्याला काही प्रिकॉशन्स घ्यावी लागणार आणि त्यासाठी सगळ्यांना कॉपरेट करावं लागेल. पेशंट्सना अति गर्दीचा अति गोंधळाचा त्रास होऊ शकतो, ते घाबरू शकतात. किंवा फार अनोळखी चेहरे जर समोर आले तर अटॅक येण्याची शक्यता वाढते. अति आनंद अति इमोशनल असं काहीही होऊ द्यायचं नाहीये तिला, आणि आपण पण तिच्या समोर व्हायचं नाहीये. ओके, तिला जी औषधं दिली आहेत त्यांनी सतत तिला झोप येणार आहे. ती झोपलेली असताना आपण तिला डिस्टर्ब करता कामा नये. सुजय इथे नाहीये त्यामुळे तिची सगळी जबाबदारी आपल्यावर आहे. आपण तिला सांभाळलं पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे. कळतंय ना सगळ्यांना? आणि धूळ आणि धुराळा पसारा याचा खूप त्रास होतो त्यांना, सो ते जरा कमी करायला हवं. कळलं का? आणि व्हायलेन्सचा तर खूप त्रास होतो त्यांना, सो ते पण बंद करायला हवं. कळलं का? कळलंय का सगळ्यांना? काय काय कळलं का? काय नाही ग, ते भूपरागात म आणि नी निषिद्ध असतात ते शिकवत होतो त्यांना. सगळेच म्युझिक शिकतात ना. हा येस. सारे ग प ध सा ध प ग रे सा. दादा रुगड. ओके हाय सुजू आहे का? माझं ना जरा काम होतं त्याच्याकडे. हाय प्रगल्भा, कशी आहेस तू? मी बरी आहे. सांग ना कुठे आहे सुजू? तो घरी नाही आहे. नाही आहे? हा. अगं पण मग कुठे गेलाय? अग येईल तर येईल. ये नाही, मी तुझी वहिनी आहे. म्हणजे म्हणजे हिला खूप इच्छा आहे तुझी वहिनी व्हायची. तुझं वॉच कसलं भारी आहे. ही दादावर लाईन मारते. माझ्या दादावर मरून आलंय ग मला. पण मी तुला काय विचारते ते सांग ना मला. कशी असं सांगितलं मला? तो नाही आहे का घरी? बरं ठीक आहे, मी ना इथेच थांबून त्याची वाट बघते. हाय काय वो? सांग ना कधी येणार आहे सुजू? सुजा ना? सुजा सुजय ना? 10-15-20 कधी येणार आहे रेशमा? सुजय काही खरं नाही आहे तो सुजयच. काही खरं नाही, खूप दिवस लागणार आहेत त्याला. खूप दिवस. मग आता तोपर्यंत मी काय करू? काय
नाही म्हणजे सुजू असं म्हणाला होता मला की त्याच काहीतरी काम आहे माझ्याकडे. काम आहे ते काम मला सांगून गेलाय तो. हो तुला सांगितलं त्याने? मग मला सांग ना काय सांगितलंय. काय कर माहितीये का? हा एक सीड घे. ओके ते मातीतला टेंडस त्याला पाणी घाल. मी गॅरंटी देते त्यातनं झाड बाहेर निघेल. घर जाऊन प्लांटला. ओके इट गिव्ह यू ऑक्सिजन. काय ऑक्सिजन? प्लांटला वगैरे. ओके बाय सगळी. अगं पण सुजेस माझा ऑक्सिजन असेल तर? करेक्ट. मला हेच म्हणायचं होतं ग. तुला कळतच नाहीये ना ताई. तुला माहितीये माझ्या पहिल्या गाडीवरची पाटी काय असणार आहे? ताईची माया. थालीपीठाला हात लावायचा नाही. थोडस अगदी नाही. पियूसाठी केलंय ना मी. तर तिला आरामाची गरज आहे. त्यात इतकी माणसं येऊन बसली आहेत. कळत कसं नाही तुला? हा आपलं घर काय धर्मशाळा वाटत? उगाच कधी या, गप्पा मारा, चहा प्या. ठीक आहे ताई, ठीक आहे. मी वाट पाहिन पण थालीपीठच खाईन. पण काय प्रॉब्लेम काय? पियूला आरामाची गरज आहे. हो पण तुला नक्की राग कशाचा आलाय? म्हणजे? म्हणजे ताई मी बाहेरूनच आलोय. मी बघितलं बाहेर काय चाललंय ते. म्युच्युअल फंड चा सब्जेक्ट टू मार्केट रिस्क. रिस्क आहे यात कळत नव्हतं ना राकेशला. काय झालं? बघ आता इथे मोठं नाटक होणार आहे. ते नाटक फक्त अडल्ट आहे म्हणजे 18 वर्षांच्या वरती पाहिजे माणूस बघायला. मी 21 वर्षांची आहे. राकेश तुम तो मुझे कोई एक्सक्यूज ही मत देना ठीक है. बिल्कुल कुछ मत बोलना. इस बार मैंने सब सुन लिया है तो कुछ मत बोलना. तुमने जो कुछ भी सुना है वो बिल्कुल गलत है. अच्छा तो मैंने गलत सुना है? हाँ. तुम सब कुछ करते हो वो सही हो है ना. और मैं करती हूँ मैं सुनती हूँ वो सारी चीजें गलत है. नहीं नहीं तुम एक्सक्यूज ही मत दो मुझे. आइकॉन नहीं आ रही है. बग मी फक्त तिला पॉलिसी समझो. अच्छा और किसी को पॉलिसी नहीं समझा सकते? इतने सारे लोग है इस रूम में उसे क्यों समझा रहे थे पॉलिसी? इतना हंस हंस के. हाँ राकेश मी बोलू का तिच्याशी? मी बोलून समजावते तिला. मी पाया पडतो तुझ्या. तू जरा शांत बसतो. हे बघ हे सगळं काय जे चाललंय ना हे यु नो व्हॉट. शट अप. हॅलो माझं रेश्मा सांग ना. ह्या रेश्मा बरं झालं तू आलीस. प्लीज तू तरी समजव नाही प्लीज. हे बघ तुम्ही सगळे मित्रमैत्रिणी इथे राहता की नाही? एकत्र राहता की नाही? मी फक्त एका मुलीशी बोललोय साधं. फक्त बोललोय. नाही बरोबर आहे तिचं. मैत्रीचं नातं वेगळं असतं. ह्याला ना ह्याला फ्लर्टिंग. इट्स कॉल्ड फ्लर्टिंग मिस्टर राकेश. बरोबर आहे. अडकलोय. हा यु नो व्हॉट राकेश यु आर द मोस्ट शेमलेस पर्सन दॅट आय हॅव एव्हर मेट. लाज वाटत नाही तुम्हाला? दोन दोन मुलीची आयुष्य अशी उद्ध्वस्त करून ठेवली आहेत. तुम्हाला हे फ्लर्टिंग ते करताना लाज वाटत नाही? बरोबर आहे, एकदम बरोबर आहे भाऊजी. तुम्हाला तर सिग्नल लागलाय लाल. आता हॉर्न दाबून काही उपयोग नाही. आया सावन झुमके. हा कळलं? आशु आशु मागे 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 मागे. मी इथे बोलते म्हणजे माझं तुझ्याकडे लक्ष नाही असं नाहीये. कळलं ना? खबरदार थालीपीठाला हात लावलास तर. तू थालीपीठ केलेस? अच्छा तो आपको भी थालीपीठ खाना है जनाब? हाँ नहीं नहीं पण मी देणारच नाहीये ना थालीपीठ. अरे ही डझंट इवन डिझर्व इट. थालीपीठ थालीपीठ क्या घर चलो तुम्हें रखती हूँ खाली पेट. बरोबर है पोट खराब है तो थालीपीठ खायची है. अरे रेशमा इसका पेट ही खराब नहीं इसकी तो नीयत खराब है. बरोबर है तुझं. काही काय बोलते तुम्ही? रेशमा है बघ तू चुप बस. अगं मॅडम तुम्ही तरी जरा समजून. आई डोंट वांट टू से एनीथिंग यार. अरे सगळं एवढं फिल्म मधलं सारखं चाललंय यार. केवढी मज्जा आहे ती इकडे. विलनची एंट्री नाही झाली. दरवाजा उघडा दरवाजा. अरे कसले आवाज येत आहेत? ओ माय गॉड माझे पप्पा आले. मी कुठे कुठे राकेश प्लीज मला कुठे तरी तिथे नको. इथून दिसेन मी इथे. काय चाललंय तुझं? मला लपायचंय. मी तिकडे जाऊन लपते. काय झालं? ती का पळाली? कारण विलनची एंट्री झाली ना. वाव राकेश वो तुमसे इतना फिजिकल क्यों हो रही थी? आता हे मला काय माहिती. अजिबात
अरे काय अजिबात, अरे काय चाललंय तुमचं? हा बस एक मिनिट. अगं ठीक आहे मी अगं मी नाश्ता करते बाहेर येऊन सगळ्यांबरोबर. अगं ठीक आहे, काल खूप दगदग झाली आहे तुझी, त्यात घरातला गोंधळ कमी आहे का? खा तू. एवढं काही नाही त्याच. अगं नाही, काय होतं माहितीये का, बाहेर गेलं ना नाश्त्याला की ही पोरं खूप दंगा घालत बसतात. मग तू इथे बस ना आरामात, शांतपणे कर नाश्ता. अगं पण तुला काही हवंय का अजून? नाही नाही काही नकोय. मिनलताई त्रास होतोय का गाण्याचा? सॉरी सॉरी सॉरी, नाही गात नाही गात. नाही नाही असं काही नाहीये, रिलॅक्स. तुझं हॉस्पिटल मधलं रुटीन काय असत? रुटीन काय असणार, सकाळी उठायचं, मग आवरायचं, मग ते दूध आणि नाश्ता घेऊन येतात. उत्तेजक पेय चालत नाहीत ना आम्हाला, चहा देत नाहीत. आज इतकं बरं वाटतं रेश्मा त्यांनी चहा आणून दिला तर. अगं ये, मग आधी सांगायचं ना, दे दे नको पिऊस चहा. अगं नाही मला हवाय, मला हवाय. अगं एखाद दिवस चहा पण काही होत नाही. अगं असं काय करतेस, मी दूध आणून देते. आधी सांगायचं ऐक ना. नाही ऐक ना, मला हवाय, त्रास होईल नको. मी आले दूध आणते. मी दलते ऐक ना माझं, मी काय म्हणते प्लीज. यू आर राईट अशोक. आणि शेवटी मुन्ना बहिणी काय शिकवले, जादू की जप्पी देने की और मैटर को सेटल कर देने का, बात खत्म. तू स्वतःचं डोकं चालवू नका. डॉक्टरांना काही कळत नाही का या सगळ्यातलं? त्यांनी जे सांगितलं ते ऐकावं लागेल आपल्याला. तुम्हाला सांगितलं ना एकदा शांतता ठेवा. मला अजिबात आवाज नकोय. याला आवाज नकोय. हा का टाईट मारतो एवढं, याला पहिले फोडायला पाहिजे. काय रे, कोणाला फोडायचंय? एक मिनिट, तुझ्याशी बोलतोय मी, कोणाला फोडायचंय? गंमत वाटते सगळी तुम्हाला दोघांना. सांगितलं ना सकाळीच मी की सिरियसनेस पाहिजे या सगळ्याबद्दल. सुप्रिया आली आहे ना आपल्या घरी, आणि मुळात मी हे हजार वेळा सांगितलंय तुम्हाला, हजार वेळा सांगितलंय की या घरात थोडीशी शांतता हवी आहे. कुणी शांतता ठेवत नाही या घरात. ठरवलंय ना आपण शांतता हवी आहे म्हणून. मग एखादी गोष्ट आपण जेव्हा ठरवतो तेव्हा आपण काय करणं एक्सपेक्टेड असतं? सांग ना. आहे ना, आपण ती फॉलो करणं एक्सपेक्टेड असतं, हो ना? ए तू आशुतोष, तुझ्याशी बोलतोय मी. शांत बसायचं नसेल तर निघून जा या घरातनं. सिरियसनेस नाहीये कुठल्याही गोष्टीचा. ते आपल्या फिफी फिफी चालू आहे यांची. बस अजिबात आवाज नकोय मला. हा कैवल्य होता. मला एक मिनिट वाटलं माझा दादा येऊन बोलतोय. बरा ना. हा बोल बच्चा, तुझे क्या चाहिए? खरं सांगू, मुझे इस केस से छुटकारा चाहिए. फिकर नको. इस केस से तुम्हें आजाद करने के लिए दो रिश्ते आए हैं. दो फरिश्ते आए हैं. फरिश्ते? क्यों? मिनलने तुला चहा पण नाही ना पिऊ दिला? नाही गो, तुम्हाला माहितीये का मला हॉस्पिटल मध्ये पण आठवड्यात ते दोन दिवस चहा देतात. इथे काय चाललंय यार? अरे बटलरनी वो कप देना. दो दोस्त एक प्याले में चाय पियेंगे, उससे दोस्ती बढ़ती है, प्यार बढ़ता है. क्यों नहीं, क्यों नहीं, क्यों नहीं? तुम्हें चाय ला, चाय क्यों? हाँ पियो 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 पियो. आप पुरुष ही नहीं?
महापुरुष हो, महापुरुष, महापुरुष. अंकल आ गए, अंकल आ गए, अंकल आ गए. प्लीज उन्हें कुछ मत करो, गलती से मिस्टेक हो गया, गलती से. तुम्हाला कळत नाही का रे? तुम्हाला कळत नाही का? हा, सांगितलंय ना डॉक्टरांनी शांतता हवी या घरात म्हणून. अटॅक वगैरे आला तिला तर काय करणार आहे तुम्ही? तुम्ही निस्तरणार? शेवटचं सांगतोय मी तुम्हाला, शेवटचं सांगतोय, पूर्ण शांतता पाहिजे, पूर्ण शांतता. कळलंय? आवाज नाही आला पाहिजे आता. काय झालं पियू, तुला बरं वाटत नाहीये का? खरंच विचारतोयस का? ऑब्व्हियसली. काय झालं? नाही, मला वाटलं गंमत करतोयस. अगं गंमत का करेन मी, खरं सांग ना मला काय झालंय. खूप बोर होतंय मला. का? म्हणजे मी हॉस्पिटल मध्येच आहे असं वाटतंय. थोडीशी हसले तरी लगेच तुम्ही सगळे अंगावर येत आहे डॉक्टर सारखे. मला मिनल ते विचारत होते माझं हॉस्पिटल मधलं रुटीन काय असत. तुम्ही पण विचार केला काय असतं आपलं रुटीन? सकाळी उठायचं, आवरायचं, नाश्ता करायचा, औषध घ्यायचं, झोपायचं, परत दुपारी उठायचं, जेवायचं, कोबीची किंवा दुधी भोपळ्याची भाजी खायची, औषध घ्यायची, झोपायचं. आणि हे सगळं करत असताना आजूबाजूच्या पेशंटचे आरडाओरडे, विव्हळणं सगळं ऐकू येत असत. मग पेशंट्सना काय वाटतं माहितीये? तुम्हाला असं वाटतं की आम्ही आजारी होत, गुन्हेगार नाही. मग आम्हाला असं जेलमध्ये असल्यासारखं बंदिस्त का ठेवतात सगळे? काल गोंधळ झाला म्हणून. काल मला मजा येत होती कैवल्य, काल मला कोणाकडून अशी स्पेशल ट्रीटमेंट मिळत नव्हती. आजारी माणसाला आपण आजारी होते कधी जाणवत माहितीये? जेव्हा त्याच्या आजूबाजूचे लोक त्याला सतत त्याची आठवण करून देतात तेव्हा. म्हणजे मी कधीतरी हायपर होईल म्हणून मी आयुष्याची मजाच घ्यायची नाही का? काय हवंय तुला? मी ना लहानपणी काय खेळायचे माहितीये का? मी लहानपणी ना मारामारी मारामारी खेळायचे. म्हणजे मिनल तू अजूनही लहान आहेस. मला का बोलतो लागत ना. क्यू अभी क्यू? मर्द को दर्द नहीं होता ना जाने. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर नहीं फेंका करते. क्या बात, क्या बात, क्या बात. लहानपणी माझा आवडता खेळ कोणता होता माहितीये? मधलं बोट ओळखा. अरे खूप मजा येते. इतके अवघड गेम खेळायचीस तू? ओळख ना. नाही नाही मला नाही आवडत. अरे ओळख ना. नाही मी असले खेळ खेळत नाही. अरे प्लीज. हे मला नाही आवडत. हट. मी ओळखते ते. काय इझी गेम आहे. मी काय खेळायचं माहितीये का? मीनं लहानपणी घोस घोस खेळायचंय. लहानपणी मीनं ते आठवतंय का? कॅन्डल लावून. ठीक आहे, नाही सांगत मी कोणाला काय. नाही सांगत. बर, कोणी विचारणार पण नाही का मला? सांग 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 सांग. थँक्यू व्यू. काय करायचं माहितीये का? मी असे टॉर्च ऑन करायचं आणि असं फेस खाली धरायचं आणि सगळ्यांना घाबरवायचं. मी एके दिवशी काय झालं माहितीये का? मी अशी चालत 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 अशी मिरर समोर गेले आणि मी घाबरले. मला काय बारीक किस्सा आहे.
काय पद्धत सेलिब्रेट करायची? आम्ही मुली असंच सेलिब्रेट करतो. तुमच्या मुलांसारखा नाही आळशी. ए व्हॉट्सअप इट्स कूल मामो असं म्हणतो मी. पास नाही म्हणत. वाव काय जागा आहे अरे. मला वाटलंच नव्हतं या बिल्डिंगच्या जंजाळात आणि लोकलच्या गर्दीत अशी जागा असेल म्हणून. भारी आहे ना. काय पद्धत सेलिब्रेट करायची? वेळ लागलाय का? हे बघा ही पार्क नेहमी बंद असते, आज फक्त खास आपल्यासाठी उघडली. मग ते जे खायला आणले ते पण उघडायचं का? पण आता अरे आत्ता खाऊन निघालो ना अशू. हो पण ते आता बाहेर आलो, मोकळी हवा खाल्ली तर भूक अजून वाढते ना. अरे मोकळी हवा काय ऍपेटायझर आहे का? मोकळी हवा खाल्ली की अजून भूक लागते याला. अशू उठा, आळशीपणा करू नको, आपल्याला पुढे जायचं. चल चल चल. बापरे एनर्जी एनर्जीच नाही ग, एनर्जी नाही. उठतो ना मी. मी काय इथे बसणार आहे का? उठतो. तुला माहितीये का अनाताई, दादाला जर कळलं ना की मी अशी पार्क मध्ये वगैरे फिरतीये तर वाढीवर आढळ. पण तरी कैवल्याने ती रिस्क घेतली आणि तो घेऊन आला मला इकडे. कैवल्या दिसतो तसा नाही, पण तो क्यूटच दिसतो. थोडा फास्ट चला जरा. अरे येतोय तू, ऐक ना कैवल्य, मला काय वाटतंय काय बघ, मी आपण तिला जिकडे नेतोय ना ते मला थोडं रिस्की वाटतंय. डॉक्टरांनी सांगितलंय आपण पेशंटचा स्टॅमिना बघू किती येते. आणि बेसिकली कसं मिळते का, हे जे आउटिंग आहे ना ते तिला तिच्या कोशातून बाहेर काढायला फार उपयोगी पडेल. अरे पण तिथे तिला काही डोंट वरी, काही अनइझी वगैरे वाटलं तर आपण आहोत ना सगळे, लगेच घरी जाऊया. आता किती लांब आहे अजून ते इकडनं? तुम्ही रडू नका, तुम्ही जरा एनर्जेटिक राहत होती. चला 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 पळा पळा पळा. किती लांब काय उपाशी पोटी उन्हात किती वेळ चालायचं असं? आणि तुम्ही सुद्धा राहू इतकूच यात, वेफर कमी आणि हवाच जास्त आहे. तुम्ही सांगत का नाही जास्त पाहिजे? ऐक ए लहान लहान लेकरांना किती वेळ चालत रे असं उपाशी पोटी, असं अजिबात बरोबर नाही, चालायचं नाही. ओरडलो त्यांना. हळू हे काय बास्केटबॉल गॅरी? तू म्हणालीस आम्हाला बास्केटबॉल खेळता येतं, पण मी विचार केला की हिच्यावर विश्वास कसा ठेवायचा. टेस्ट करूया, टेस्ट करायचं म्हणून तुला इकडे आणलंय. बघ मी खेळून खूप दिवस झाले, आता मला नीट आठवत नाहीये. काय तू काय 78 वर्षांची म्हातारी आहेस का? बाळांनो मी की नाही 50 वर्षांपूर्वी बास्केटबॉल नावाचा एक खेळ खेळायचे बरं का? पण आता बास्केटबॉलचं नाव जरी काढलं तरी हात पाय लटापटा कापायला लागतात. आता नातवंडांना खेळताना बघूनच चूक मानते. आताच खेळायचीस ना 2-3 वर्षांपूर्वी? कर मग ट्राय परत. तसं नाही, पण मला खरंच भीती वाटते. म्हणजे मला असं वाटतं की मला तो लहान मुलगा परत दिसला तर, मला माहितीये तो खोटा आहे पण अटॅक आला तर तुला काही नाही होणार. आणि काय जर काय अटॅक वगैरे आला आणि तो पोरगा दिसला तर मला सांगायचं, बिंदास मारामारी करायची आपण.
काय खेळतेस यार तू? हा मी तुला सांगतो, तू अजून 6 महिने मेहनत घेतलीस ना तर तू नॅशनल्स खेळशील. आणि अजून 16 वर्ष प्रॅक्टिस केली ना की डायरेक्ट ऑलिम्पिक्स. बापरे, खरंच थँक्स मला इथे आणल्याबद्दल. हे माझा चीजी डायलॉग आठवतोय ना, दोस्ती में नो सॉरी नो थँक यू. परफेक्ट. तसं नाही रे, पण खरंच थँक्स. म्हणजे आता परत मी अशी कधी खेळीन माहिती नाही ना. ओ आजीबाई, वय वर्ष 78, करायची अजून प्रॅक्टिस, ऑलिम्पिक्स खेळायचंय तुम्हाला. तुला एक सांगू का? बोल ना. तुला तो ऑस्कर रॉबिन्सन माहितीये का? बास्केटबॉल प्लेअर. अरे वर्ल्ड फेमस बास्केटबॉल प्लेअर आहे तो. तो आहे ना, तो खूप गरीब घरात ना आलेला आहे. तो प्रॅक्टिस कसं करायचं माहितीये का तुला? काय करायचं? तो असा चामड्याच्या बॉलचे सगळे रबर बँड काढायचा आणि जसं बास्केटबॉल बनवायचा आणि असं घरच्या फ्रुट बास्केट मध्ये अशी प्रॅक्टिस करायचा. अच्छा, सॉलिड आहे ना. आणि कोणी दिलं हे नॉलेज तुला? दादानी का? दमलो. तुला अजून एक सांगू का? हा बोल ना. पण तू रागवायचं नाहीस? नाही, बोल ना. आणि दादाला अजिबात नाही सांगणार. नाही सांगणार, बोल. तुला माहितीये का, मगरीला स्वतःची जीभ बाहेर नाही काढतात. काय बोलतेस तू? हा तू बास्केटबॉल वरनं डायरेक्ट मगरीवर घसरलीस? हा ठीक आहे ठीक आहे, मी नाही सांगत तुझ्या दादाला की मगरीला असं जीभ बाहेर काढून कोणालाही चिडवता येत नाही. आणि मला तू खूप आवडतो. खरं सांगू का पियू, मला ना असं मला खूप खूप छान वाटलं तुझ्यासारख्या गोड मुलीला मी आवडतो ते कळल्यावर. खरंच आय एम फ्लॅटर्ड. यस, असं कॉन्फिडेंट वाटलं एकदम. आणि आता मला कळलंय ना, तू करेक्ट बास्केट करतेस ते. आणि पियू हे वयच आहे तुझ प्रेमात पडायचं, फ्लर्ट करायचं. तू गिल्टी नको वाटून घेऊ. काय ना, मी तुझ्या दादाचा मित्र आहे हो ना, सो तू हे विसरू नकोस की मी सुजयचा मित्र आहे. आणि हे पण विसरू नकोस की पुढच्या वेळेस तू मला बास्केटबॉल कोर्टवर भेटलीस ना, मी ब्याकार हरवणार आहे तुला. ते नाही शक्य. का नाही शक्य? कारण तुला नाही खेळता. बघ ना, आता मी 6 महिन्याची प्रॅक्टिस करतो ना, मी परत आल्यावर बेकार हरवतो तुला, बेकार. पूर्ण एपिसोड पहा Z5 Prime